ह्या आमच्या पेंडूरगावचे देवस्थान श्री पौष महिन्यात 3 वर्षांनी हे चालू होते आणि पौष महिन्यातच देवस्थान आमचे हे असते. बाकी कुठच्याही गावात पौष महिन्यामध्ये देवस्थान बंद असतात. ह्या पौष महिन्यामध्ये ज्या वर्षी देवीचा मांड असतो त्याच वर्षी हे आमचा उत्सव चालू असतो. आणि हा उत्सव प्रत्येक आमचे जे 12+5 मानकरी अशी आमची ही राठी 12 5 17ची राठी आहे. आणि ह्या राठीमध्ये आम्ही एका विचाराने एका मताने आम्ही हे सर्व काम करतो. त्याचप्रमाणे आमचा उद्या 30 तारीखला जो काय देवीचा मांड बसणार, उद्या 3 वाजता आम्ही देव इथून तिकडे देवीला आणण्यासाठी जाणार. भाऊ जाणार तिकडे आणि ती देवी घेऊन येणार. नंतर मग इथे हे मांडाची सांगता होणार. त्यानंतर संध्याकाळी रात्री 9 ते 10पर्यंत भजनाचे कार्यक्रम असतात. 10:30ला आमची दिंडी बाहेर पडते. दिंडी 2 दिवस संपूर्ण देवळाभोवती फिरून देव आतमध्ये जातात. त्याच्यानंतर मग 3ऱ्या दिवशी ओटीची कामगिरी 1 तारीखला असणार आणि त्यानंतर संध्याकाळी 3 वाजता ओटीची कामं चालू होणार. त्यानंतर रात्री दिंडी संपूर्ण गोल देवळाभोवती फिरून रात्री दिंडी सातेरी मंदिरकडे जाणार. सातेरी मंदिरकडून आल्यानंतर आतमध्ये देवळामध्ये गेल्यानंतर हे लोकांचे जे काय प्रश्न असतील, देवांना जे काय माहिती जे काय सांगतात त्याप्रमाणे सांगणार. त्यानंतर देव जे लोकांची इच्छा आहे मनोभावना ती परिपूर्ण करून जे आता रोजच्या रोज लोकांचे ओट्या भरणे, नवस रूपी ही कामं चालू असतात. खाली डाळीजवळ ओटी भरणे, पाषाणाजवळ नवस हे प्रत्येकाची कामं चालू असतात. घाटाचे माळेपासून समुद्राच्या किनाऱ्यापर्यंत लोक इथे धाव घेतात. ते भारतात संपूर्ण महाराष्ट्रातून पण लोक येतात. कर्नाटक, महाराष्ट्र हे संपूर्ण लोक ह्या आपल्या पेंडूर गावामध्ये येतात. हा पेंडूर गाव हा प्रसिद्ध गाव आहे. या गावामध्ये पेंडूर अगदी मसुरे गाव हे 2 गाव मोठे प्रख्यात आहेत. 12 आपल्या सिंधुदुर्गमध्ये असं. आणि 12वाडीचा आमचा हा गाव आहे. हा एकदम मोठा खरारेवाडी हे 350 घरं एका वाडीमध्येच आहेत. असा मोठा गाव आहे. प्रत्येक वाडीमागे 200-250 घरं आहेत एकूण. असं आमचा पेंडूर गाव आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही देवाची कामे एकामेकाच्या विचाराने सगळी पूर्ण करतो. आणि रोजच्या रोज दिंडी वरते जाऊन खाली येते. एक दिवशी प्रत्येक वरची दिंडी खालची दिंडी 2 राठी असल्यामुळे देवाची एकामेकाची भेट होते. विकास गावकर.